गर्दी चालू आहे आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप गर्दी आहे आणि अनपेक्षित रीतीने लोकांची गर्दी होते आणि गेल्या 9 दिवसात सुद्धा प्रार्थनेसाठी पुष्कळ लोक आलेले होते. माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त लोक आलेले होते. फार सुंदर आणि सर्व व्यवस्थित रीतीने सर्व प्रार्थनेचं काम चालू आहे. आता सुद्धा पाहू शकता, तिकडे तुम्ही दाखवू शकता खूप लोक आलेले आहेत. आता शेवटची 7 वाजेपर्यंत तिथं होईल तेव्हा खूप गर्दी आहे. This means a lot to us, right from everybody coming to this feast with great devotion, and the crowds coming up from Bombay, Pune, Goa, all over, and we organize the feast, and it's been a very happy occasion for us because everybody meets here and praises the Lord in different ways. All the people come from So many years they are coming here, and this feast is very much taken care, it's taken very good, and we are so happy to come here. Everything is so nice, and hope we always be like that, and Father takes care of us. Okay, thank you. मी गेल्या जवळपास 15 ते 20 वर्षापासून आम्ही इथं स्वयंसेवक म्हणून मदत करायला येतो आहे. मी माझे कुटुंब, माझी मिसेस, आम्ही 9 दिवस इथं सतत पहिल्यापासून मदतीला येतो. दरवर्षी आम्ही इथं राहतो. आम्ही पर्टिक्युलरली मी सुट्टी घालत असतो ह्या कामासाठी. आम्ही असं कोणी काही देईल म्हणून आम्ही त्या भावनेने येत नाही. एक सदिच्छा, मदत आणि सेवा ही एक मनापासून पहिल्यापासून भावना आहे. तर त्याच्यामुळं परमेश्वराने खूप आशीर्वाद दिला आहे. त्यामुळं माझं कुटुंब पण फार सुखी आहे. मी इतका मोठ्या पोस्टवर आहे प्रेसमध्ये, पण ते इथं सांगणं योग्य नाही असं. तर अल्पसं असंच एक आहे आमचं, आणि खूप छान वाटतं मदत करायला, खूप छान वाटतं असं. बाळ येशूचे हा जो सण आहे, हा तसं आमचा नाशिककरांसाठी आमचं एक अभिमानास्पद गौरवशाली अशी परंपरा आहे. गेल्या 69 सालापासून ही परंपरा चालू आहे आणि माझ्यासाठी व्यक्तिगतरित्या ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे की मी या सणामध्ये, या संपूर्ण सोहळ्यामध्ये सहभागी होत असतो. गेल्या 25 वर्षापासून मी या चर्चमध्ये स्वयंसेवकाचे कार्य करत आहे आणि खरोखरच या चर्चमध्ये, या बाळ येशूच्या मंदिरामध्ये माझं व्यक्तिगत परिवर्तन झालेलं आहे, हे मी स्पष्टपणे नमूद करू इच्छितो. कारण ह्या बाळ येशूच्या या मंदिरामध्ये माझं वैयक्तिक जीवनामध्ये जो मी पूर्वी होतो तो पूर्वीचा राहिला नसून माझ्यामध्ये परिवर्तन घडलेलं आहे आणि म्हणून मी माझं योगदान एक खारीचा वाटा म्हणून मी या सोहळ्यासाठी, या चर्चसाठी देण्याचा मी प्रयत्न करतो. जगा आणून त्याला घाला, त्याच्या हातात अंगठी आणि पायामध्ये जोडा घाला. The stall has been the stall runs loudly. ये सब teachers, staff of St. Xavier's, they run the stall, food stall from morning 6 o'clock till evening 8 o'clock till the last mass, and we serve a lot of variety of. आमचा फायदा तोटा याचा काही आम्ही बघत नाही आणि आम्ही फक्त सेवा देण्याचं काम करत असतो. Good evening everybody. All the pilgrims are welcome to the Shrine Feast 2017, sorry. We are the staff of St. Xavier's and we run the food stalls in the school, and it is a pleasure for us to serve all the pilgrims. Our food stalls are one of the best. Thank you and wish everyone a very happy feast. फादर पीटर लुईस यांनी ही जी यात्रा आहे त्याचं सुरुवात केली. नाशिकमधले जे काही, जसं आपला हिंदूंचा कुंभमेळा असतो आणि त्यासाठी नाशिक जसं पूर्ण भारतामध्ये फेमस आहे,
त्याचप्रमाणे शाईन फीस्टसाठी सुद्धा केवळ भारतातच नव्हे तर परदेशातनं सुद्धा इथे यात्री येत असतात आणि ते सर्वजण अतिशय भावनेने इकडे येतात. त्यांच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतात ते इथे येऊन पूर्ण होतात. हा नाशिकसाठी एक फार मोठा सोहळा आहे आणि इथे सेंट झेवियर्स हायस्कूल आमच्या शाळेसाठी आम्ही शिक्षक गेले 2-3 दिवस फूड स्टॉल इथे रन करतो आणि काहीतरी आम्ही यात्रींसाठी सुद्धा सेवा केल्याचं आम्हाला इथे कुठेतरी समाधान मिळालं आणि सर्व यात्रींचे आशीर्वादसुद्धा शाळेला आणि विद्यार्थ्यांना मिळतात. सर्वांना एक भेटण्याचा आनंद मिळतो. त्यामुळे खरोखरच मन पवित्र होतं. ये स्टॉल्स जो है फीस्ट के लिए ये सेंट जेवियर स्कूल के टीचर्स जो हैं हम लोग रन करते हैं. पर्पस इज़ मेनली टू सर्व द पीपल हु विजिट हियर. At the same time, whatever profit we get, we use it for the school maintenance and also for the orphanages. And like the management sees to the expenses, but mainly it goes to help the needy people. Yes.